नमस्ते. मैं पनीरची कचोरी बनवते उपवासाची. त्याचं साहित्य दाखवते. हा पनीर आहे 150 ग्राम. हे वेलची जायफळ पावडर आहे 1 चमचा. हे मीठ घ्यायचं आहे चवीपुरतं. ही साखर आहे 2 चमचा. हे मिरची घेतली आहे 3 मिरची बारीक चिरून कापून घेतली आहे. ही थोडीशी मनुका घेतली आहे. ही अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आहे. ही अरारूटची पावडर आहे. ही अशी दुकानामध्ये वाणीच्या वगैरे दुकानामध्ये पाकिट मिळतो. नाहीतर सुट्टी पण आपण घेतली ना 20 रुपयाची 10 रुपयाची तरी पण ते देतात. आणि 4-5 छोटी छोटी बटाटे घेतले आहेत. उकडून घेतली साल काढून. आता ती मला किसून घ्यायची आहे. आणि हा पनीर पण किसायचा आहे. पहिला मी पनीर किसते आणि तुम्हाला दाखवते. आणि हे ड्रायफ्रूट आहे. पनीर हा सगळा किसून घ्यायचा आहे. बारीक पडतो हे बघा असा. हा पनीर किसून घेतलाय आणि हे बटाटा पण किसून घेतलाय. आता पहिलं मी सारण बनवते. हे पनीरचं आपल्याला सारण बनवायचं आहे. त्याच्यासाठी हे 2 चमचे साखर घेतली. हिरवी मिरची घेतली, 3 मिरची घेतले होते. त्याच्यामध्ये हे मनुका टाकते. हे शेंगदाण्याचं कूट आहे. हे ड्रायफ्रूट आहे. आता यातलं थोडंसं आहे ना मी असं थोडं काढून ठेवते म्हणजे वरती सजवण्यासाठी. ड्रायफ्रूट आपलं सगळ्या प्रत्येक वस्तूमध्ये जर आपण असं भारी डिश असली ना तर आपण ड्रायफ्रूट घालायचं. म्हणजे कसं माहितीये का चांगले स्वाद पण येतो आणि चांगले पण खायला चांगले लागतात. वेलची पावडर टाकली. आता थोडंसं त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं नावाला असं चिमटीवर असं मीठ टाकायचं. आता हे सगळं मिक्स करते. आता ह्याला काय बोलायचं आपलं शाही पनीर कचोरी उपवासाची. सारण आपलं मस्त तयार झालेलं आहे. आता हे बटाट्याचं बनवते. आता बटाट्यामध्ये पण आहे ना असं थोडंसं चिमटीवर मीठ टाकायचं म्हणजे चवीपुरतं. आणि अरारूटची पावडर आहे ती थोडी टाकायची म्हणजे गोळा करण्यासाठी. या अरारूटचं पीठ कशासाठी घ्यायचं त्याच्यामुळे आहे ना कुरकुरीतपणा येतो म्हणून ते अरारूटचं पावडर घ्यायची म्हणजे पीठ असतो ते. आता तेलाचा हात लावून आहे ना असा त्याचे आता गोळे बनवायचे. कारण काय माहितीये ते चिकट असतं ना म्हणून गोळे घ्यायचे असे बनवायचे तेलाच्या हाताने. आणि सर्व हे गोळे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे असे सर्व गोळे करून हे घेतले बटाट्याचे. आणि सारणाचे पण तेवढेच असे म्हणजे अंदाज समजतो की कमी जास्त व्हायला नको म्हणून असे त्याचे पण असे वाटे करून घ्यायचे बरोबर. आणि त्या अंदाजाने आहे ना ते आपण असं भरायचं. असं चिपकवून झालं ना की एका हाताने हलकं तसं दाबायचं. म्हणजे कसं माहितीये ते सारण आहे ना त्याच्यामध्ये मुरलं पाहिजे. आणि नंतर असं गोल हातावर फिरवायचं आणि गोल करायचं. आता सर्व असे मी कचोऱ्या भरून घेतल्या आहेत. आणि आता हे अरारूटचं पावडर आहे ना हे पीठ याच्यामध्ये घोलून आहे ना ते आपल्याला तेलात सोडायचे आहे. कचोरे आहेत ना हे असे पिठामध्ये असे घोलायचे आणि तेलामध्ये सोडायचे. एक आहे ना असे थोड्या टायमाने असेच सोडायचे. कारण का माहितीये ते चिपकणार नाही. असं एक असं झाऱ्याने अशी बाजूला करायची आणि दुसरी सोडायची. आणि झारा असा मध्ये आहे ना पकडूनच ठेवायचा म्हणजे एकमेकाला आहे ना ते गोळे चिपकत नाही. त्याचा कलर आहे ना त्याचा असा चेंज होतो म्हणजे लगेच टाकल्या फिरवायचे नाही. म्हणजे ब्राऊन कलर झाले ना थोडे मग ते काढायचे. एकदम मस्त छान झालेत आता. म्हणजे जास्त पण काळे नाही करायचे. असेच आपण गोल्डन ब्राऊन असे करायचे मस्त. असे तेल चांगलं गलून घ्यायचं आणि मग काढायचे.
उपवासाची शाही पनीर कचोरी मस्त छान झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा. आता उपवास चालू आहे तर तुम्ही बनवू शकता.